बदलतं कोकण या विशेषांक पुरवणूकचं प्रकाशन आपल्या मान्यवरांच्या हस्ते आपण करणार आहोत। मी सर्व उपस्थित मान्यवरांना विनंती करते की या विशेषांकाचं प्रकाशन करावं। सर्व मान्यवरांना विनंती आहे, दैनिक कोकण सातच्या बदलतं कोकण या विशेषांकाचं आपल्या हस्ते प्रकाशन व्हावं। पालकमंत्री महोदय माननीय नितेशजी राणे साहेब, सिंधुदुर्गच्या जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे मॅडम, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष नळगी सर, त्याचबरोबर श्री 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 108 महंत आध्यात्मिक सद्गुरू गावडेकाका महाराज, युवराज लखमराजे भोसले, माजी सभापती जयेंद्र रावराणे, कोकण सातचे संपादक संचालक ढवळीकर सर, त्याचबरोबर आमचे मुख्य संपादक सागर चव्हाण सर या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत आपल्या या बदलतं कोकण या विशेषांकाचं आपण प्रकाशन करत आहोत। आज कोकणात पर्यटनाला आधुनिक स्वरूप मिळतंय, तरुण उद्योजक नव्या संधी निर्माण करतोय, शेती तंत्रज्ञानाचा वापर वाढतोय, आरोग्य शिक्षण यातही मोठे बदल होत आहेत आणि या बदलांसोबत विकासाच्या प्रवासात सगळे बदल घेऊन आपण पुढे जातोय आणि हा समतोल राखणं तितकंच गरजेचं आहे। या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत आपल्या विशेषांकाचं प्रकाशन झालं असं मी जाहीर करते।